Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. जो कॉम्पिटिटिव्ह एक्झाम्स असतात, स्पर्धात्मक परीक्षा असतात, बँकिंग क्षेत्रातले असतात, रेल्वेज मोठ्या प्रमाणात पडतात, पोस्ट अँड टेलिग्राफ डिपार्टमेंट मोठ्या प्रमाणात पडतात, मागीर UPSCच्यो परीक्षा असतात, गोव्यात GPSCच्यो असतात, ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशनाक फर्स्ट क्लास डिस्टिंक्शन घेणारे विद्यार्थी सुद्धा अनेक फावटी ह्या परीक्षांत भायर पडतात. ताणे शिक्षण घेता असताना आपल्या अभ्यासक्रमानुसार, आपल्या सिलेबसानुसार, आपल्या परीक्षेनुसार केल्ले असतात आणि फाल्यां सकाळी व्यवहारी जीवनात जगात वावरता असताना केवळ तू शिकलो तितलेच परवडना. म्हणजे जो आर्ट्साचो मनीस आसा, आर्ट्स ग्रॅज्युएट आसा, ताका मॅथमॅटिक्सूय पळोवंक जाय, ताका कॉमर्सूय पळोवंक जाय. आणि त्यामुळे ज्यो कॉम्पिटिटिव्ह एक्झाम्स असतात तातूंत हे सगळ्यो गोष्टी टेस्ट केल्यो वतात आणि मागीर भुरगे कमी पडटात. म्हणून गेली 2 वर्सां हरबत मंजू कृषी शिक्षण मंडळात अकॅडमी फॉर एक्सलन्स हो एक प्लॅटफॉर्म तयार केलो, निर्माण केलो.